महाराष्ट्रातील घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा. ऊस उत्पादक शेतकऱ्यांना हमी भाव मिळत नसल्याने माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांच्यासह मोठ्या संख्येने शेतकऱ्यांनी लोकनेते मारुतराव घुले पाटील ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखान्याच्या गेटसमोर धरणे आंदोलन केले. अहमदनगरच्या नेवासा तालुक्यातील भेंडा येथील लोकनेते मारुतराव घुले पाटील ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखान्याकडून शेतकऱ्यांना ऊसाला हमी भाव मिळत नसल्याने माजी आमदार बाळासाहेब मुरकुटे यांच्यासह शेतकरी कारखान्याच्या गेटसमोर लक्षणीय उपोषणाला बसले आहे. मुरकुटे यांनी कारखान्याच्या संचालकासोबत बैठकही झाली, मात्र ती बैठक निष्फळ ठरल्याने मुरकुटे यांच्या नेतृत्वाखाली शेतकऱ्यांनी कारखान्याच्या गेटजवळ उपोषण सुरू केलं. कारखाना परिसरात मोठ्या प्रमाणात ऊस आहे, वाहतुकीचा खर्च कमी आहे, त्यामुळे ऊसाला 2800 मिळायला पाहिजे. असं असतानाही फक्त 2100 रुपये हमी भाव मिळत आहे, त्यामुळे शेतकऱ्यांना आर्थिक संकटाचा सामना करावा लागत आहे. वारंवार सांगूनही कारखाना या गोष्टीकडे दुर्लक्ष करत असल्याने माजी आमदार सह शेतकरी मोठ्या संख्येने आंदोलनात सहभागी झाले होते. लोकनेते मारुतरावजी घुले पाटील ज्ञानेश्वर सहकारी साखर कारखान्यावरती आज उपोषण करत आहोत. उपोषणाचं कारण असं आहे की ह्यावर्षी ज्ञानेश्वर कारखान्याने जो शेतकऱ्यांचा ऊस गाळप झालेला आहे त्याला 2100 रुपये आत्तापर्यंत शेतकऱ्यांना टनामागं पैसे दिलेले आहेत. आमचं याबाबत असं म्हणणं आहे की FRP प्रमाणे 2100 रुपये आम्हाला मिळालेत, परंतु जे उपपदार्थ आहेत, कोजनरेशन आहे, डिस्टिलरी आहे, इथेनॉल आहे, ह्या उपपदार्थाच्या नफ्यातून आम्हाला आणखी 700 रुपये मिळाले पाहिजेत. असे आमचे 2800 रुपये प्रति टन ऊसाला भाव मिळावा यासाठी हे उपोषण आहे. यापूर्वी देखील कारखाना सुरू होण्याच्या वेळेस, मध्यंतरी कारखान्याची सांगत्याच्या वेळेस कलेक्टरांशी आम्ही चर्चा करून हा ऊसाच्या भावाबाबत बैठकी घेण्यासाठी विनंती केली, परंतु कारखाना क्षेत्रावर ऑफिसला कुठली बैठक घेतली नाही. परंतु कलेक्टर साहेबांनी घेतल्या बैठकीमध्ये निर्णय काही होऊ शकला नाही. त्यानंतर आम्ही वारंवार त्यांना पत्रव्यवहार करून निवेदन देऊनही काही दखल न घेता शेवटी कारखान्याची सांगता झाली आणि 2100 रुपयावरतीच त्यांनी अंतिम भाव जाहीर केला. याच्या विरोधात हे आजचं शेतकऱ्यांचं उपोषण आहे. उपोषण हे शेतकऱ्यांच्या हिताचं आहे. आज शेतकरी राबराब शेतीमध्ये राबतो आहे आणि आज जर ज्ञानेश्वर कारखान्यातनं 2100 रुपये मिळत असेल आणि त्याच शेतकऱ्याला नगर जिल्ह्यामध्ये 2500-2700 रुपये जर भाव मिळत असेल, संजीवनी सहकारी साखर कारखाना असेल, कोठेवडी सहकारी साखर कारखाना असेल किंवा अगस्ती सहकारी साखर कारखाना असतील, यांचे जर 2500 रुपये प्रति टनामागे रेट असतील आणि जिल्ह्याच्या बाहेर 2700 रुपये आहे, दोन शुगरसारखा, पराग शुगर इंडस्ट्रीजसारखा आहे, किंवा आज राज्यामध्ये 3000 रुपयापर्यंत भाव गेलेला आहे. राज्याचे सहकार मंत्री बाळासाहेब पाटील यांच्या कारखान्याने आज 2800 रुपये भाव दिलेला आहे. आणि मग जर एवढा फरक जर टनामागं जर होत असेल तर शेतकऱ्यांना 500-700 रुपये प्रति टन टनामागं नुकसान जर होत असेल तर हा फार मोठा अन्याय शेतकऱ्यांवरती आहे. आणि ह्या अन्यायाच्या विरोधात आम्ही आज उपोषणाला या ठिकाणी सर्व शेतकरी भारतीय जनता पार्टीच्या वतीने या ठिकाणी या कार्यसत्रा साखर कारखान्याच्या समोर गेटसमोर हे उपोषणाला बसलेलो आहोत. अमोल पवारसह गणेश मुळे, स्वानंद मीडिया, नेवासा, अहमदनगर. महाराष्ट्रातील घडामोडींसाठी स्वानंद न्यूजला सबस्क्राइब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.